मुद्रा प्रतिष्ठान श्री नवदुर्गा देवस्थान बोरी आणि कला संस्कृती संचालनालय हांच्यांनी जोडपालवान सिद्धनाथ पर्वत बोरये सिद्धनाथ स्पंदन 2017 संगीत कला वारसो जपपी कार्यावळीचें आयोजन केल्लें। आरडेक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। शतमखोर वेणुं दध पद्मज तालो मुद्रकरा भगवती गेय प्रक्षे गानविता विष्णु सान्द्र मृदंगवादन पटु देवा समंतात स्थिता ज्यांची विश्वाला शब्दामधून ओळख करून देण्याची गरज नसते, पण तरीही आम्हा निवेदकांचा कर्तव्याचा भाग आहे। असे विश्वविख्यात कलाकार आज ह्या सिद्धनाथ स्पंदन 2017 मध्ये उपस्थित आहेत। छोटीशी ओळख पंडित अरुणू मजुमदार यांची, ज्यांनी आपले वडील डॉक्टर भानू मजुमदार यांच्याकडे प्राथमिक स्तरावर तालीम प्राप्त केलेली, जे पंडित पन्नालालजी घोष यांचे शिष्य होते। त्याचप्रमाणे शास्त्रीय गायन क्षेत्रामध्ये पंडित लक्ष्मण प्रसाद जयपूरवाले यांच्याकडनं त्यांनी तालीम घेतलेली आहे।